अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. 12 वर्षे रखडलेल्या सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं काम 2024 पर्यंत पूर्ण न केल्यास उग्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा वसई सावंतवाडी कोकण रेल्वे प्रवासी संघटना मुंबई अध्यक्ष शांताराम नाईक यांनी दिलाय. पाहूया. शंकर नाईक, अध्यक्ष वसई सावंतवाडी कोकण रेल्वे प्रवासी संघटना. आज आम्ही इथं सावंतवाडी रेल्वे स्टेशनला स्टेशन मास्टरना गेल्या 12 वर्षापासून रखडलेलं टर्मिनसचं काम युद्ध पातळीवर 2024 पर्यंत, जसं आमचा महामार्ग त्या पातळीवर ते पूर्ण करायला पाहिजे, अन्यथा आम्हाला उग्र असं आंदोलन छेडावं लागणार आहे. आणि आम्ही सध्या या फक्त सनदशीर मार्गाने आपल्याकडे आमच्या व्यथा मांडत आहोत. आणि त्या ठिकाणी आज आम्ही मुंबईवरनं वसईवरनं आमची ही संपूर्ण टीम आणि आमचे स्थानिक मित्र जे सावंतवाडीकर आहेत, रेल्वे प्रवासी आहेत, हे आमच्या सोबत आहेत. आणि त्यांच्या वतीने आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. भविष्यात जर लवकरात लवकर या टर्मिनसचं काम चालू झालं नाही तर कोकण रेल्वे कॉर्पोरेशन आणि मुंबई आझाद मैदान इथून मंत्रालयापर्यंत आम्ही मोठा असा मोर्चाचं आयोजन करू आणि उग्र असं आंदोलन छेडू. हा आम्ही इथं या निमित्ताने अध्यक्ष या नात्याने त्याचं नेतृत्व मी करणार आहे. आणि ते आंदोलन उग्र असेल याची मी इथंच झलक देऊन इथं थांबतो आहे. आमच्या वसई सावंतवाडी कोकण रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं आज सावंतवाडी स्टेशनचे स्टेशन मास्टर यांना आम्ही आमच्या प्रवासी संघटनेच्या वतीनं सावंतवाडी स्टेशनला सुसज्ज टर्मिनस बनवावे यासाठी आम्ही या ठिकाणी आज मागणी केलेली आहे. तर गेली कोकण रेल्वे 25 वर्ष नुकतीच झालेली आहेत. तर प्रत्यक्षात कोकण रेल्वेच्या वतीनं जिथल्या कोकणातल्या भूमिपुत्र ज्या पद्धतीने ज्या अपेक्षेनं या ठिकाणी त्या कोकण रेल्वेचा लाभ व्हायला हवा होता तो दुर्दैवाने झालेला दिसत नाही. कोकणात सुसज्ज टर्मिनस नसल्यामुळं बऱ्याच गाड्या अप अँड डाऊन कोकण रेल्वेवरती करतात. मात्र या सगळ्या गाड्या पुढच्या दक्षिणेतील राज्य जसं की गोवा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडूला जातात आणि याचा फायदा कोकणाला काहीच होत नाही. आणि ह्या सगळ्या सुपरफास्ट गाड्या आहेत याचा कोकणाला तेवढासा फायदा होत नाही. आमच्या प्रवासी संघटनेच्या वतीनं आम्ही मागील अनेक वर्षापासून विनंती रेल्वे बोर्ड आणि कोकण रेल्वेकडे विनंती करतो आहे की आम्हाला पॅसेंजर गाड्या किंवा स्लो दर्जाच्या आम्हाला गाड्या की कोकणातल्या सगळ्या प्रत्येक ठिकाणी ती गाडीला होल्ड मिळेल अशा गाड्यांची आम्ही मागणी करतो आहे. त्याच्यामध्येच आम्ही वसई सावंतवाडी या पॅसेंजरची मागच्या अनेक वर्षापासून आम्ही मागणी करतो आहे. आणि यासाठीच कोकणातल्या प्रवाशांना, इथल्या भूमिपुत्रांना या कोकण रेल्वेचा जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी हे जे सावंतवाडी जे स्टेशन आहे ते टर्मिनस व्हावं आणि कोकणातल्या प्रवाशांना, इथल्या भूमिपुत्रांना जास्तीत जास्त कोकण रेल्वेचा लाभ घ्यावा यासाठी आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.